यज्ञाचा सर्वोच्च जर घटक म्हणला तर सोमयाग असा होतो. आयुर्वेदाने असं देखील म्हटलेलं आहे की सगळ्या वनस्पतींचं ते अधिपती आहे. तुला आपल्या परिवाराचं आणि समाजाचं कल्याण आपण करू शकतो ही भूमिका वेदांची आहे, ही घरी घेऊन जावी. सोमयागाच्या माध्यमातून आपण काय साध्य करतो, याच शृंखलेमध्ये सगळ्यात पहिल्यांदा यज्ञ आलाय. कुठेतरी कर्मकांडांमध्ये अडकलं गेलं. आता ती शोकांतिका आहे. त्या आधुनिक पद्धतीमध्ये यज्ञाची मांडणी व्हायला हवी की माझ्यामध्ये असलेलं ईश तत्व मी ओळखायचंय. पण आयुर्वेदाकडे बघतो, ज्या भूमिकेत योगाकडे बघतो, तितक्याच चिकित्सक भूमिकेकडे यज्ञाकडे बघण्याची गरज आहे. नमस्कार. सकाळ माध्यम समूह आणि गोमंतक तर्फे आपल्या सर्वांचे विशेष मुलाखतीत स्वागत. आता आपण आहोत सोमयागाच्या यज्ञ मंडपात. आत्ताच पूर्णाहुती पूर्ण झाली आणि आता आपण पवित्र वातावरणात बसलो आणि आज आपल्या बरोबर आहेत एक विशेष अतिथी. या यज्ञ संस्थेचे अग्निहोत्राचे ज्यांनी पुनरुत्थान केलं ते शिवपुरी म्हणजे अक्कलकोट, सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोटच्या शिवपुरीचे गजानन महाराज आणि त्या गजानन महाराजांचे नातू डॉक्टर पुरुषोत्तम राजीववाले हे आज आपल्या बरोबर आहेत. महाराज, आपलं मनपूर्वक या विशेष मुलाखतीत आणि यज्ञ मंडपात स्वागत. धन्यवाद. आपण आज त्यांच्याकडनं या सोमयागाविषयी आणि त्याच्या वैज्ञानिक महत्वाविषयी जाणून घेणार आहोत. एक विशेष माहिती मला आपल्या सर्वांबरोबर सर्वांना द्यायची आहे, ती म्हणजे राजीववाले सर स्वतः MD आयुर्वेद आहेत, स्वतः डॉक्टर आहेत आणि या सगळ्या यज्ञ संस्कृतीचा आणि या परंपरेचा प्रचार प्रसार करण्याचं त्यांच्या आजोबांचं व्रत ते पुढे नेत आहेत. तर महाराज, मला पहिला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. आज इथे सोमयाग पार पडला, पण या सोमयागाचं नेमकं महत्व आणि या सोमयागाचं नेमकं हे करण्यामागचं कारण ही एक भूमिका आपण सुरुवातीला स्पष्ट करा. नक्की. आपण असं मानतो की वैदिक तत्वज्ञान जे आहे ते भारतीय संस्कृतीचं मूळ आहे. भारतीय परंपरा ज्या आहेत, भारतीय जी काही संस्कृती आपण म्हणतो त्याचं मूळ वेदांना मानलं जातं आणि वेदांचं मूळ हा यज्ञ आहे. त्यामुळे यज्ञाचा सर्वोच्च जर घटक म्हणला तर सोमयाग असा होतो. सोमयाग ह्या शब्दामध्येच त्याचं वर्णन देखील आहे. सोम नावाची एक वनस्पती आहे. सोम नावाचं कुठलं पेय किंवा मदिरा असं अपेक्षित नाहीये. सोम नावाच्या वनस्पतीचा स्वरस काढून तो गाईच्या दुधामध्ये आणि तुपामध्ये मिश्रित करून अग्नीमध्ये त्याचा समंत्रक आहुती देणे म्हणजे सोमयाग असं होतं. आता सोमयाग ह्या यज्ञाच्या भूमिकेमध्ये त्याला अग्निशोमीय याग असं म्हटलं जातं. अग्निशोमीय म्हणजे काय? अग्नी हे सूर्याचं आणि ऊर्जेचं प्रतीक, म्हणजे उष्म ऊर्जा जी आहे ती, आणि सोम म्हणजे चंद्राचं आणि शीतल ऊर्जेचं प्रतीक. त्यामुळे पृथ्वीवरील जी काही दोन ऊर्जा ज्या आहेत, एक उष्म ऊर्जा आणि शीतल ऊर्जा, या दोघांचा समतोल साधणे. ज्या समतोलामध्ये मग जे काही जीवसृष्टी आहे, मग ती मानवी जीव असेल, पशुजीव असेल, पक्षी जीव असेल, प्राणी जीव असेल, वनस्पती जीव असेल, या सगळ्यांमध्ये सकारात्मक परिवर्तन व्हावं आणि त्यांच्यामध्ये त्यांची जीव ऊर्जा जी आहे ती वृद्धिंगत व्हावी, याच्यासाठी सोमयाग केले जातात. सोमयागाच्या माध्यमातून आपण काय साध्य करतो? सोमयागाच्या माध्यमातून आपण कालच्या पेक्षा किंवा मागच्या वेळेसपेक्षा येणारा उद्या जो आहे हा अधिक सामर्थ्यवान असेल, ऊर्जावान असेल, अशी त्याच्यामागची भूमिका आहे. त्यामुळे सोमयागांच्या आचरणाला खूप विशेष महत्व आहे वेदांमध्ये. बरोबर. महाराज, आपण स्वतः MD आयुर्वेद आहात आणि हे केवळ एक कर्मकांड आहे असा अनेकांचा समज आहे, पण ते केवळ एक कर्मकांड नसून एक शास्त्राच्या दृष्टीने सुद्धा ते फार महत्वाचं सोमयाग करणे फार महत्वाचं आहे. तर आपण एक डॉक्टर किंवा आयुर्वेदाचे एक अभ्यासक ह्या दृष्टीने ह्या सोमयागाकडे आपण कसं पाहता? खूप छान प्रश्न आहे. याच्यामध्ये मी थोडंसं एक उदाहरण देऊन सांगतो की ज्या वैदिक परंपरेमधनं आयुर्वेद आलं, आज आयुर्वेदाला आपण संशोधनाचा पाठिंबा दिला. आयुर्वेदामधनं आज म्हणजे महाविद्यालय आहेत, प्रॅक्टिसिंग वैद्य आहेत आज भारतामध्ये, भारताबाहेर, आणि जागतिक आयुर्वेदाचा आज प्रचार प्रसार झालेला आहे. त्याच परंपरेतून पुढे योग आलं. योगाचं देखील अध्ययन झालं, संशोधन झालं आणि ते कर्मकांडात्मक नसून एक जीवनशैली आहे या पद्धतीमध्ये जगभरात प्रसारित झालं आणि आपण योग दिवस, आयुर्वेद दिवस दोन्ही मनवतो आज. त्याच शृंखलेमध्ये सगळ्यात पहिल्यांदा यज्ञ आलाय. बरं का, शोकांतिका ही आहे की आजही यज्ञ संस्था ही कर्मकांडांमध्ये अडकून पडली आहे. बरोबर. बरं का, त्याच्यामध्ये संशोधन व्हायला हवी आहेत, जी आपण गेल्या 30 वर्षापासून करतोय आणि अधिक त्याच्यामध्ये करायची गरज आहे. यज्ञ ही जी ज्या भूमिकेमध्ये आपण आयुर्वेदाकडे बघतो, ज्या भूमिकेत योगाकडे बघतो, तितक्याच चिकित्सक भूमिकेकडे
यज्ञाकडे बघण्याची गरज आहे. यज्ञ असेल, अग्निहोत्राचा जे आपण प्रचार करतोय त्याच्या माध्यमातून काय आहे, हे एक तंत्रज्ञान आहे आणि त्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून सृष्टी, त्याच्यातील जीवतत्व, त्या जीवतत्वांमध्ये होणारे सकारात्मक परिणाम, अशी ती प्रक्रिया आहे. त्यामुळे त्याला कुठेतरी कर्मकांडांमध्ये अडकलं गेलं. आता ती शोकांतिका आहे, मी म्हणलो तसं तो इतिहास आहे, त्याच्यात जायला नको आता. पण ह्याला त्या कर्मकांडातून मुक्त करून ज्या आधुनिक पद्धतीने आयुर्वेदाची मांडणी झाली, त्या आधुनिक पद्धतीमध्ये यज्ञाची मांडणी व्हायला हवी. तशी अग्निहोत्राची मांडणी आपण करू शकलो. जगामध्ये आज 60 ते 65 देशांमध्ये अग्निहोत्राचा आपण प्रचार करतोय, त्याच्यावर संशोधन आपण करतोय, संशोधन पूर्ण करून पेटंट देखील घेतोय, बरं का. त्यामुळे आज ती शृंखला सुरू केली आहे आपण. ईश्वराची कृपा राहिली तर अग्निहोत्राचाच अभ्यास यज्ञांवरती देखील आपण करू शकू. आणि यज्ञांची भूमिका कुठल्या तरी देवतेच्या तुष्टीसाठी, कुठल्या तरी इच्छा प्राप्तीसाठी किंवा हे काहीतरी कारणांसाठी नसून समाजाच्या कल्याणासाठी हे तंत्रज्ञान कसं वापरता येईल याचा अभ्यास आपण करू शकतो. अगदी जरूर. महाराज, या सोमयागात सोम या वनस्पतीचं किंवा त्या झाडाचं खूप महत्व आहे आणि आयुर्वेदात सुद्धा त्या सोम त्या वनस्पतीबद्दल, त्या झाडाबद्दल उल्लेख आहे असं ऐकण्यात आहे. तर त्याबद्दल आपण सर्वांना माहिती द्यावी, कारण त्याबद्दल खूप जागृती किंवा माहिती ही लोकांमध्ये नाही. त्याबद्दल आपण नेमकेपणाने सांगा. सोम नावाची एक वनस्पती आहे आणि ती खूप सहजपणे प्राप्त होते. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी ती उगते आणि सह्याद्रीच्या पठारावरती खूप मोठ्या प्रमाणात सोम नावाची वनस्पती उगते. 2.5 ते 3 फूट, मॅक्सिमम 3.5 फुटापर्यंत त्याची वाढ होते आणि लहान असं पानाची ती वनस्पती आहे आणि ती सहजगत्या प्राप्त होते. आणि जे खूप प्रकार देखील आहेत, म्हणजे सोम नावाची एकच वनस्पती नसून तिथे 6-7 प्रकार, उपप्रकार देखील आहेत. आणि त्या वनस्पतीतला आयुर्वेदाने असं देखील म्हटलेलं आहे की सगळ्या वनस्पतींचं ते अधिपती आहे, कारण सगळ्या वनस्पतींमधनं ह्याच्यामध्ये औषधी गुण जे आहे ते सर्वाधिक आहेत असं मानलं जातं. आणि ह्याचा उपयोग म्हणजे समजा उदाहरण देतो मी, चंदन आपण समजा घेतलं, चंदनाचं लाकूड आपण घेतलं आणि ते समजा जर मी इथे ठेवून दिलं तर चंदनाचा, त्या लाकडाचा, त्याच्यात असलेल्या त्या सुगंधाचा आपल्याला वास येईल का? नाही येणार. ते जर त्याला ज्वलित केलं, त्याला जर अग्नीमध्ये अगरबत्ती करून त्याचं जर ज्वलन केलं गेलं तर अधिक मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा सुगंध पसरतो. ती भूमिका यज्ञाची आहे की या वनस्पतीमध्ये असलेला औषधी गुण जो आहे तो गुणधर्म, त्याचे जे काही ऍक्टिव्ह प्रिन्सिपल आहे ते जर मी प्राशन केलं तर माझ्या शरीरामध्ये असलेल्या पाचन क्षमतेवरती ते किती ग्राह्य माझं शरीर करेल हे अवलंबित जातं. त्याचं जर ज्वलन केलं गेलं, कंबशन केलं गेलं आणि मॉलिक्युलर फॉर्म मध्ये जर ते रिलीज केलं गेलं तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रक्षेपित करता येतं आणि अधिक लोकांना तेच सेवन करता येतं. ही त्याची भूमिका आहे. त्यामुळे सोम वनस्पतीला रस काढून त्याचा जेव्हा अग्नीमध्ये आपण ज्वलन करतो तेव्हा त्याच्यात असलेले औषधी तत्व आहे ते मोठ्या परिसरामध्ये ते प्रक्षेपित केलं जातं. आणि इथे आपण जसं आता प्रदक्षिणा करतोय, प्रदक्षिणा का करतोय आपण इथे, तर चालल्याने आपण श्वसन जास्त घेतो, बरोबर, जास्त तीव्र पद्धतीने आपण श्वास घेतो. त्या तीव्र श्वसन केल्यामुळे इथं असलेलं जे औषधी तत्व वातावरणात आहे ते शरीरामध्ये आपण सेवन केलं जातं आणि ते सेवन केल्याने ते अगदी सूक्ष्मपणे आपल्या रक्तवाहिन्यांपर्यंत पोहोचतं. ही भूमिका त्याची आहे. त्यामुळे कुठलं तरी अंधश्रद्धा त्याच्यामध्ये आहे का किंवा हे कुठं नाहीये, हे सगळं कालोगामध्ये आलेला विषय आहे. आणि ही वनस्पती अत्यंत औषधी आहे, त्याच्यावरती खूप काम करण्याची गरज आहे. ती वनस्पती इतकी जर खरोखरी औषधी असेल तर त्याचा अधिक उपयोग आपण समाजासाठी कसा करून घेता येईल याचं अजून संशोधन करण्याची गरज आहे. बरोबर. आपण महाराज विश्व फाउंडेशनच्या माध्यमातून जागोजागी सोमयाग करता, विविध शहरात, देशभरात आपण हे कार्य करता आणि अग्निहोत्राचा प्रचार आपण केवळ भारतात नाही तर भारताबाहेरही करता. पण या अग्निहोत्र आणि सोमयागात नेमका फरक काय? अग्निहोत्र आणि सोमयागामध्ये तसा काही फरक नाहीये. समाजाने समाजाच्या कल्याणासाठी केलेली प्रक्रिया म्हणजे सोमयाग आहे आणि तीच प्रक्रिया मी माझ्या कुटुंबापुरती जी करतो त्याला अग्निहोत्र म्हणतात. बरं का. त्याच्यामुळे टेक्निकली काही फरक नाहीये. त्यामुळे मी रोज सोमयाग करू शकेन का तर शक्य नाहीये, कारण खूप त्याला आयोजन लागतं, खूप त्याला यंत्रणा, साधन सामुग्री लागते, खूप लोक लागतात. त्यामुळे समाजाने एकत्र येऊन सगळ्या समाजाच्या कल्याणासाठी जी प्रक्रिया केली जाते त्याला सोमयाग म्हणतात. हीच प्रक्रिया जेव्हा मी माझं कुटुंबापुरतं जेव्हा करतो त्याला अग्निहोत्र म्हणतात. त्यामुळे अग्निहोत्र हे सूक्ष्म स्वरूप आहे सोमयागाचं आणि सोमयाग हा अग्निहोत्राचा विस्तार आहे. अशीच भूमिका आहे. त्यामुळे मंत्र देखील सारखे आहेत, आहुती देखील सारख्या आहेत, वेळा देखील सारख्या आहेत. आणि शेवटी आपण काय करणार आहोत, दोघांच्या माध्यमातून काय करतोय की माझ्यामध्ये
असलेलं ईशतत्व मी ओळखायचंय आणि मला जर विसर पडला असेल की मी ईश्वर स्वरूप आहे, याचा विसर मला पडलाय म्हणून मी दीन आहे, बरोबर. म्हणून मी याचकाच्या भूमिकेत गेलोय. जर मला त्याची आठवण परत झाली तर मी सकारात्मकतेने समाजाचं कल्याण करणारा एक घटक बनतो. ती भूमिका सिद्ध होते. अगदी. महाराज, या 6 दिवसात या यज्ञस्थळी सुमारे 10 ते 12,000 लोक येऊन गेली. तर आपल्या दृष्टीने त्या माणसांनी इथनं जाताना ते नेमकं काय घेऊन गेले असेल? कदाचित त्यांनाही त्याची जाणीव नसेल, तर त्यावर आपण प्रकाश टाकावं की नेमकं इथनं जाताना ते काय घेऊन गेले असतील. खूप मला याच्यामध्ये आनंद आहे की 10,000 लोक येऊन इथे हा कार्यक्रम बघून गेले. 2-3 गोष्टी मी सांगेन इथून काय घेऊन जा. इथून घेऊन जाताना एकतर इथं झालेला संशोधनाचा अभ्यास, वैज्ञानिक भूमिकेमध्ये आपण याचा मांडणी करतोय ते शिकावं आणि वेदांची, भारतीय संस्कृतीची, भारतीय परंपरांची एक वेगळी ओळख आपण करून देतोय, त्याचा कुठेतरी आपण इथे अभ्यास करावा की अंधश्रद्धा आम्हाला मान्यच नाहीये. त्यामुळे त्याचा काही इथं मला उल्लेख करायची गरज नाही, की त्या तसेही आम्हाला मान्य नाहीयेत. आणि अगदीच म्हणजे कोणी बालिशीत व्यक्ती त्या मानू शकतो, म्हणजे जो विचार करणारा व्यक्ती असतो तो मानणारच नाही. दुसरी गोष्ट मला आग्रह करावा असं वाटेल की तुला अग्निहोत्र घरी घेऊन जावं. कारण इथपर्यंत आपण आलो असेल तर हेच आपल्या घरी जर करता येत असेल, म्हणजे जसं 6 दिवस आपण सगळ्यांनी मिळून इथं हा कार्यक्रम आयोजित केला, हेच जे काही सकारात्मकता आहे, ह्याचे जे काही फायदे लाभ आहेत ते आपल्याला रोज घरी हवे आहेत. आपलं घर देखील तितकं चैतन्यमय व्हावं अशी आपली भूमिका आहे. त्यामुळे अग्निहोत्र घरी घेऊन जावं. आणि तिसरं काय महत्वाचं घरी घेऊन जावं, याची शिकवण घरी घेऊन जावी. याची शिकवण काय आहे की तुम्हाला ईश्वराने परिपूर्ण जन्म दिलेला आहे. तुम्हाला कुठलीही गोष्ट कमी दिलेली नाहीये ईश्वराने. तुम्हाला बुद्धी दिलेली आहे, तुम्हाला क्षमता दिलेली आहे, सामर्थ्य दिलेलं आहे. आपल्या स्वतःच्या मनगटीच्या सामर्थ्यावरती आपल्या परिवाराचं आणि समाजाचं कल्याण आपण करू शकतो. ही भूमिका वेदांची आहे, ही घरी घेऊन जावी. की इथून जाताना याचक म्हणून जायचं नाही. बरोबर. इथून जाताना सामर्थ्यवान कर्ता व्यक्ती म्हणून घरी जायचंय. पुरुष असाल, स्त्री असाल, बालक असाल, वृद्ध असाल, इथून जेव्हा तुम्ही बाहेर पडणारात, बाहेर पाऊल ठेवाल, ती भूमिका इतकी सक्षम व्हायला पाहिजे की जीवनातल्या कुठल्याही घटनाक्रमामुळे ती हल्ली नाही पाहिजे. आपण मन चंचल नाही व्हायला पाहिजे. की आपल्याला ईश्वराने इतकी सामर्थ्य दिलं, इतकी ऊर्जा दिली, इतकी शक्ती दिली, इतकं प्रेम दिलं आपल्या हृदयामध्ये, ते ओळखावं आणि त्याच्या बळावरती आपलं जीवन उभं करावं. ही भूमिका इथली. महाराज, आपण आज खास वेळात वेळ काढून या यज्ञस्थळी आलात आणि सकाळ आणि गोमंतकसाठी एवढा वेळ दिला, त्याबद्दल आपलं मनापासून आभार. सकाळ माध्यम समूह आणि गोमंतकने आयोजित केलेल्या या यज्ञाचा नेमका अर्थ आणि त्याचे होणारे परिणाम हे आज आपल्याला डॉक्टर पुरुषोत्तम राजिमवालेजींनी सांगितलेत. आणि निश्चितपणे इथनं जाणारा प्रत्येक माणूस ते समाधान, ते सुख आणि हा विचार घेऊन बाहेर पडेल याची आम्हाला निश्चित खात्री आहे. धन्यवाद.